नमस्कार मंडळीनो, आम्ही आज चाललो शिरोडातील अशा राखणदाराच्या जत्रेक जिसर 35 गुंठ्याच्या जागेत पवित्र भंग केल्यास किंवा अस्वच्छता केल्यास थैसरल्या रहिवाशांका त्रास होता। तर आम्ही आता पोहोचलो शिरोडा केरवाडीतील चौगुलेश्वर देवाच्या जत्रेक। या देवस्थान शिरोडा पंचक्रोशीतील जागृत देवस्थान मानला जाता। मंदिर छोटा पण कथा मोठी। पिढ्यानपिढ्या चालत दिलेल्या कथेनुसार हैसर एक नागपंथी ब्राह्मण योगी पुरुष तपश्चर्या करीत होते आणि ते स्वच्छतेबद्दल अत्यंत जागरूक होते। या योग्याचं नाव केदार होता आणि त्यामुळे या वाडी केदारवाडी असे म्हणायला लागले। पण सरकारी दप्तर लिहिताना त्यांच्या नजर चुकीमुळे ह्या वाडी केरवाडी म्हणून ओळखला जाऊ लागला। पहिल्या काळात 4 लोकांचो अर्थात सर्वत्र दैवत करणारा देव म्हणून ह्या देवाक चौकचार म्हणजे सर्वत्र संचार करणारा देव असा म्हटला गेला। आणि 1972 साली लोकांका श्रीदेव चौगुलेश्वर नावान ह्या देवस्थान स्थापन करूची प्रेरणा गावली। गेल्या कित्येक पिढ्यांका ह्या देवाच्या संचाराची जाणीव होती, पण ह्या देवाक देवाच्या गाभाऱ्यात स्थिर करणं शक्य होग नाही। पूर्वी हैसर मोठी उंदराई होती, पण कालानुरूप सगळा भकास झाला। नंतर 20व्या शतकात या देवाक साकार होऊची इच्छा झाली। 1995 साली देवस्थानाचे रजिस्ट्रेशन आणि 4 मे 2003 रोजी अक्षय तृतीयेक ह्या देवस्थान साकार झाला। योगी पुरुषांनी ज्या ठिकाणी तपश्चर्या केली ती गोड्या पाण्याची तळी आज चौगुलेश्वराची पवित्र तळी म्हणून संबोधली जातात आणि ह्याच पाणी तीर्थ म्हणून दिला जाता। कोणाकडे आजार असल्यास ह्या पाणी देवाकडे ठेवून सांगणा करून ते व्यक्तिक प्राशन करून चांगलं गुण येतात। या देवाक गोड ग्रास आवडतात, त्यामुळे साखर, केळी, नारळ असं गोड ग्रास केल्यास नवस पावन होतं। तर मंडळींनो, तुमची सुद्धा काय मनोकामना असती तर या साकार देवाचा दर्शन घेऊ शिरोडा केरवाडीतील राखणदार चौगुलेश्वराच्या मंदिरात नक्की या। शेवटी जाताना गावकर मंडळींनी सुद्धा आपला प्रेम व्यक्त केले, त्याबद्दल त्यांना सुद्धा मनापासून धन्यवाद।